असंख्य असे प्रॉब्लेम नागरिकांना फेस करावे लागतात, पण स्मार्ट सिटी मी याच्यासाठी म्हटलो कारण इथले नागरिक खरंच स्मार्ट आहेत, संयमित आहेत, शांत आहेत आणि त्यांच्यात एक फार वेगळा असा इतर शहरांच्या नागरिकांपेक्षा गुण आहे की इथे सगळ्या प्रॉब्लेममध्ये त्यांना एक सहनशक्ती त्यांच्यात जी देवाने दिलेली आहे ती अप्रतिम आहे. ते कधीच इथल्या राजकर्त्यांना नेत्यांना त्रास देत नाही, त्यांच्या मागे लागत नाही. अपवाद असतात काही, पण जनरली इथले नागरिक आंदोलन वगैरे या विषयामध्ये विश्वास ठेवत नाही. तर स्मार्ट अशा या शहरामध्ये आणि मेट्रो सिटीच्या गणनेत आलेल्या आपल्या या शहरामध्ये, मेट्रो सिटी याच्यासाठी म्हणतोय मी कारण की या शहरामध्ये ग्राउंडच उरलेले नाही. जनरली ही जी संकल्पना आहे मेट्रो सिटीमध्ये पाहायला भेटते, मुंबई पुण्यामध्ये तिथं शॉर्टेज ऑफ ग्राउंड आहे, पण आपलं या मेट्रो सिटीच्या रांगेत आपण येऊन बसलेलो आहे कारण इथला कर जो आपण भरतोय मित्रांनो तो मेट्रो सिटीच्या बरोबरीने आपण कर भरतोय. इथं ज्या सुविधा आपल्याला भेटत आहेत त्या सगळे तर आपल्याला यातच आहे, रोज वर्तमानपत्रात सगळे वाचतच राहत आपण. तरी इथले नागरिक खूपच स्मार्ट आहे, त्यांनी ह्या सगळ्या अडचणी ह्या दुष्काळातील 13 महिन्यातील आपल्या स्वतःच्या हिमतीने, स्वतःच्या पैशांनी, स्वतःच्या इच्छेनुसार खेळ या माध्यमातून स्वतःच्या वैयक्तिक पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटचा उपक्रम हाती घेतलेला आहे. या शहरामध्ये फक्त खेळाडूच नव्हे तर खेळही जन्माला येतात. काही काही खेळ असे आहे आपल्या शहरामधून जन्म त्यांचा झालेला आहे, काही असोसिएशन असे आहे त्यांनी नवीन नियम बनवून नवीन खेळ तयार केले. असं आपलं शहर हे नावाजलेल्या खेळासाठी इथं बरेच खेळाडू आहेत, बरेच उपक्रम होतात, मॅरेथॉन होतात, बरेच कबड्डीच्या स्पर्धा होतात आणि क्रिकेट तर फारच आवडीचा विषय आहे जळगावकरांचा, कारण या क्रिकेटमध्ये लोकांना एक वेगळ्या रूपाचं आनंद मिळतो. कोविडमध्ये सगळ्यांना इतका त्रास झाला, जळगाव शहरामध्ये या खेळांच्या माध्यमातून ज्यांनी आपली फिटनेस आणि इम्युनिटी टिकवली त्या लोकांना कोविड काही करू शकले नाही, कारण जळगावकरांनी खेळाला प्राधान्य दिलेलं आहे. नेहमी ते खेळत असतात, नेहमी ते आनंदी राहत असतात अडचणींमध्ये सुद्धाही, पण या सगळ्या परिस्थितीमध्ये काही लोकांना मात्र हे सहन होत नाही. त्यांनी ठरवलेलं आहे की या आनंदावर आम्ही विरजण टाकू, आम्ही जळगावकरांना खेळाची मुभा देणार नाही. काय ते रस्ते, काय तुझी खाल आणि काय ते डाकते, ओके मध्ये एकदम सर. तुम्हाला सांगतो मित्रांनो, ह्या सगळ्यामध्ये जर इथले नागरिक, इथं बसलेल्या 30 संघटनेचे प्रतिनिधी जळगावकरांच्या 4 लाख लोकांना प्रतिनिधित्व करतात हे मी ठामपणे सांगू शकतो. आकड्यांचा गेळ सगळं आकडे तुमच्या समोर मांडतो की इथं 4 लाख लोकांचं प्रतिनिधित्व करणारे लोक इथं बसलेले, डायरेक्टली इनडायरेक्टली ह्या स्पर्धेमधून, ह्या खेळांमधून 4 लाख लोक आपले मनोरंजन आणि आपल्या तब्येतीची काळजी, आपले भविष्य हे सगळ्यांची काळजी स्वतः घेत आहे स्वतःच्या पैशांनी, आणि या लोकांच्या आनंदाला विरजण टाकण्याचे प्रयत्न होत आहे. वर्तमानपत्रातून आम्हाला कळाले या शहरामध्ये एकमेव असे उपलब्ध असलेले सगळ्यांचे आवडते बॅरिस्टर निकम चौकातील सागर पार्क मैदान, त्याचे भाडे एका दिवसासाठी पंचतारांकित 25,000 रुपये प्रति दिवस केलेले आहे किंवा करण्याचे नियोजन आहे असे वर्तमानपत्रातून आम्हाला कळाले. सगळ्या लोकांच्या आनंदावर विरजण पडलं. आता खेळायचं कुठं? मनपाने तर आम्हाला काही कोणतं ग्राउंड उपलब्ध करून दिलेले नाही. जाणार कुठं? लोकांनी खेळ सोडून द्यायचा का? 50 कोटी, 100 कोटी, 150 कोटी रोज पेपर मध्ये येतात आणि जातात, येतात आणि जातात, रस्त्याला पैसे लागतात. माझं म्हणणं आहे की मोठ्या गोष्टी करायला मोठे पैसे नाही, मोठा विचार लागतो, मोठी मानसिकता लागते, आणि हीच मोठी मानसिकता जर आमच्या राजकर्त्यांनी, आमच्या नेत्यांनी जर दाखवली तर आम्हाला ग्राउंड उपलब्ध करण्यासाठी त्यांना एकही नव्या पैशाची गरज लागणार नाहीये. फक्त त्यांची मानसिकतेची आम्हाला गरज आहे की कमीत कमी या जळगावच्या नागरिकांनी खेळायसाठी मैदान आम्ही उपलब्ध करून देऊ, माफक दरात उपलब्ध करून देऊ, जेणेकरून ह्या खेळांमधून जे नवीन गोल्ड मेडलिस्ट, ऑलिम्पिक प्लेयर, नॅशनल प्लेयर, राज्यस्तरीय प्लेयर, डिस्ट्रिक्ट प्लेयर किंवा कमीत कमी हे नागरिक आपल्या फिटनेसचं, स्वतःच देखभाल करू शकतील
आणि स्वतःच्या तब्येतीची काळजी करू शकतील, येणाऱ्या महामारीला तोंड देऊ शकतील, ह्या मानसिकतेची गरज आहे. तर आज जे आम्ही पत्रकार परिषद घेतोय, इथं बसलेले जरी काही राजकीय चेहरे असले तरी त्यांना राजकीय चष्म्यातनं किंवा दृष्टिकोनातनं बघण्याची गरज नाही. ते सगळ्या खेळाडू म्हणून इथं उपस्थित आहेत आणि आम्ही कोणत्याही राजकीय पक्षाच्या विरोधात नाही, कोणत्याही राजकीय वैयक्तिक नेत्याच्या विरोधात नाही, कोणत्याही पर्टिक्युलर एका माणसाच्या किंवा एका पक्षाच्या विरोधात नाही. तर हे सर्वप्रथम आम्ही क्लिअर करू शकतो, करून देत आहोत की आम्ही फक्त आणि फक्त आमच्या हक्कासाठी, राईट टू एज्युकेशन, राईट टू स्पोर्ट्स एज्युकेशन, या मागणीसाठी आम्ही इथं सगळेजण उपस्थित आहोत. आणि ही कमीत कमी मागणी तरी आमचे लाडके नेते जे 17 मधले असे भव्य ऐतिहासिक मधल्यामध्ये महासभेत बसतील आणि दिवस रात्र जे आमचा विचार करत आहेत, तर त्यांना आम्हाला मेसेज पाठवायचा की गड्यांनो, आमची हात जोडून विनंती आहे की कमीत कमी आम्हाला खेळायला ग्राउंड तरी राहू द्यावं. आमची काहीच अपेक्षा नाही राहिली आता, आम्हाला रस्ते नको, आम्हाला काहीच नको, खेळायला ग्राउंड द्या आणि आमचं मनोरंजन करून घेऊ, आमच्या तब्येतीची काळजी घेऊन घेऊ. आणि हे सगळं करत असताना बऱ्याचदा लोक म्हणतात की हे सगळे लोक फार पैसे खर्च करतात खेळासाठी. तर या पैशांबद्दल मी क्लेरिफिकेशन देतो की हे वैयक्तिक पैसे सगळेजण आपल्या स्वइच्छेने जमा करतात, स्वइच्छेने खर्च करतात, इथे सामाजिक एकत्रीकरण होतं. ते कसं होतं सगळेजण सांगतील. आणि जर चुकून काही याच्यातनं पैसे उरले आणि ते उरतात, तर त्याच्यामध्ये आपण बघितलं कोविडमध्ये कोविड हॉस्पिटल ह्या खेळाडू लोकांनी उभे केले, लसीकरण केंद्र चालवले गेले, मार्केट उभे केले, फूड मार्केट, त्याच्यानंतर फ्रूट मार्केट उभे केले, त्याच्यानंतर पीपीई किट वाटले. आणि तुम्हाला प्रूफ म्हणून सांगतो, रोटरीचे पण बरेचसे आमचे सदस्य इथं आहेत, रोटरीच्या मार्फत याच्यात कार्यक्रम होता, रोटरीचे लोक इथं संघटनेचे आहेत. बॉक्स क्रिकेट लीग आम्ही घेतो, त्याचे जे 2 बॉक्स क्रिकेट लीगचे जे आमचे पैसे उरलेले आहेत, तर ते तुम्हाला मित्रांनो इथं दाखवतोय मी की आम्ही महापौर मॅडमला पत्र मागे लिहिलं, आकर्षणीय चौकात त्यांनी आम्हाला जागा दिली, या शहराचं पहिलं महिला पिंक टॉयलेट आम्ही उभारून देणार होतो. पण तेही वादात अडकलं, महापालिका आणि एनएचआयच्या वादाच्या भिंतीच्या वादात ते होऊ शकलं नाही. तर आम्ही आता त्यांना पत्र लिहिलेलं आहे की मॅडम, आणि ह्या निवेदनाबरोबर हे पत्र देतोय की ती जागाही बदलून आम्हाला द्यायची. पद्माले गेस्ट हाऊसच्या बाहेर जे भंगारमध्ये पडलेलं टॉयलेट आहे ते आम्ही सुधारून द्यायला तयार आहोत आमच्या या बॉक्स क्रिकेटच्या फंडातनं. असे भरपूर उपक्रम मित्र सोशलवर हे मित्र घेत असतात. इथं चंदन दादा बसलेले, राहुल दादा बसलेले, जयेश भाऊ ललवानी आहेत, कपिल दादा आहेत, हे सगळे सांगतील की यांनी काय काय उपक्रम केले या शहरासाठी. जे नेत्यांचं काम आहे हे लोक करतायत. तर माझी नेत्यांना विनंती आहे की खाली दिमाग शैतान का घर, ह्या लोकांना खेळ तुम्ही इसकून घेतला तर हे रिकामे होऊन जातील, आणि रिकामे झाले तर हे रस्त्यांचे आणि तुमच्या मागे लागतील. तर कृपया यांना खेळू द्या आणि तुम्ही आरामशीर, पद्धतशीर, आरामशीर ते रस्ते बनवा, शहराचा विकास करा, महत्वाच्या मुद्द्यांकडे लक्ष द्या आणि लोकांना खेळू द्या, मनोरंजन होऊ द्या. आणि ह्याच पद्धतीने जे रोजगार पण ह्या खेळांमधून उपलब्ध होतात, आणि बऱ्याचशा ज्या आता 25,000 रुपये फॅसिलिटीजचा तिथं विषय आला, पिण्याचे पाणी सुद्धा ग्राउंडवर उपलब्ध नाही, स्टँड सोडून द्या, जनरेटर, फ्लडलाईट सोडून द्या, काहीच तिथं फॅसिलिटी नाही. मोकळं रामलीला मैदान आहे, त्या मैदानाचे 25,000 रुपये भाडे कितपत योग्य आहे? आणि त्याच्यात भेदभाव आहे, या खेळाला वेगळं भाडं, त्या संघटनेला वेगळं भाडं, या संघटनेला वेगळं भाडं, वैयक्तिक वेगळं भाडं. आमचं म्हणणं आहे की सगळे खेळ एकाच दृष्टिकोनातनं बघा, खेळा खेळ असतो, वैयक्तिक चॉईस असते, तुम्ही कोणाला कंपल्शन करू शकत नाही कोणत्या खेळ खेळण्याबद्दल. तर महापालिकेने तसा विचार करावा आणि लोकांच्या मेंटल पीस, फिजिकल हेल्थ आणि त्यांचा छंद त्यांना जोपासू द्या. विनंती करतो की ते 2 शब्द बोलू. नमस्कार मित्रांनो, आज तुमच्या समोर एक क्रीडाप्रेमी म्हणून एक उपस्थित आहे. दादांनी अनेक मुद्दे मांडलेले आहेत आणि इतर मान्यवर आहेत, अनेक आमचे ज्येष्ठ आणि श्रेष्ठ असे आयोजक आहेत आणि विविध सामाजिक संघटना, क्रीडा संघटना, तसेच किंबहुना आपण सर्व जे पत्रकार मित्र आहेत ते सुद्धा क्रीडाप्रेमी आहेत, कारण अनेक टुर्नामेंटचे आपण बातम्या घेतो, अनेक टुर्नामेंटचे आपण विश्लेषण करतो. खरं म्हणजे नगरपालिका, महानगरपालिका किंवा कुठलीही स्थानिक स्वराज्य संस्था असो, यांचे कर्तव्य असते की त्यांनी मूलभूत सुविधा आपल्या नागरिकांना उपलब्ध करून द्याव्यात. त्याच्यामध्ये शिक्षण असेल, रस्ते असेल, पाणी असेल, त्याच्यात अत्यंत महत्वाचा मुद्दा म्हणजे स्पोर्ट्स. सध्या आपण स्पोर्ट्स बद्दल बोलतोय. जळगाव शहरामध्ये मैदान खूप कमी आहेत, जरी असले
तरी कुठे क्रिकेटला परवानगी नाही आहे, कुठे ही खूप प्रचंड आहे, ती काही यांच्या आवाक्याबाहेरची आहे. आपण बघितलं की 2 वर्ष लॉकडाऊन नंतर यावर्षी अनेक अशा संघटना, अनेक विविध समाज, जाती, उपजाती, पोटजाती यांनी सुद्धा क्रिकेट आयोजन केलेलं आहे. त्याचं कारण असं आहे की सर्व समाज आणि सर्व प्रोफेशन, त्याच्यात मग इंजिनियर्स असो, डॉक्टर्स असो, वकील असो, विविध पोलीस असतील, म्हणजे ऑलमोस्ट सगळेच आहेत. इव्हेंट मॅनेजमेंटवाले सुद्धा आहेत, ज्यांचा हा रोजीरोटीचा धंदा आहे, जे लोक याच्यावर डिपेंड आहेत, जे याच्यावर आधारित आहे, असे लोक सुद्धा व्यवस्थापनासोबत आता खेळण्यामध्ये आलेले आहेत. तर आनंदाची गोष्ट आहे, खेळायला खेळाचा अधिकार सगळ्यांना आहे, सगळ्यांनी खेळायला पाहिजे. मात्र हे महापालिकेचं हे परम कर्तव्य आहे की त्यांनी आपल्या नागरिकांसाठी या फंडामेंटल, या मूलभूत सोयी त्यांनी उपलब्ध करून द्यायला हवेत. आपण अलीकडेच बघितलं की पाणीपट्टी वाढलेली आहे, घरपट्टी वाढलेली आहे, सगळेच काही वाढलेली आहे. मात्र त्या तुलनेमध्ये, त्या अनुपातामध्ये तशा सुविधा काही भेटत नाही. आणि जे 25,000 रुपये ही भरमसाठ फी झालेली आहे, की आम्हाला असं वाटतं की जे आपण हौशी क्रिकेटर आहोत, आपल्यापैकी अनेक आहेत, त्याच्यामध्ये पत्रकार मित्र सुद्धा आहेत, समजा 3 दिवसाची 4 दिवसाची स्पर्धा असली की 1 लाख रुपये लागणार आहे फक्त भाडं. आणि ते टेंट मॅनेज करणं, मग त्याला असेंबल करणं, मग टुर्नामेंट झाल्यानंतर त्यांना डिसेंबल करणं, याच्यामध्ये ऍडिशनल 1-1 दिवस 2-2 दिवस तरी जातात. अनेक असे लोक येते की 25,000 आणि 50,000 मध्ये ते स्पर्धा भरवतात. आणि फक्त भाड्यामध्ये जर 25,000 1 लाख रुपये जात असतील, तर मग आपण दात मागावी कुणीकडे अशी परिस्थिती आहे. इतर आमचे अनेक वरिष्ठ बांधव इथे उपस्थित आहेत, आपण त्यांचं सुद्धा मनोगत जाणून घेऊया. मात्र एक पत्रकार असल्याच्या नात्यानं, एक स्पोर्ट्समॅन असल्या कारणानं, आणि आपण सर्व स्पोर्ट्समॅनशिप असलेले लोक असल्या कारणानं, आपण आम्हा सर्वांची क्रीडाप्रेमींची आणि इव्हन तुम्हा सर्वांची जी भावना आहे खेळाप्रती, तर ही भावना आपण अत्यंत तीव्रपणे प्रशासनाकडे असेल, महापौर ताईंकडे असेल, आयुक्त ताईकडे असेल, इव्हन कलेक्टर साहेब असतील, जे जे पदाधिकारी आहेत त्यांच्यापर्यंत आपण ह्या भावना तीव्रपणे पोहोचवाव्यात, ही नम्र विनंती. मी आता राहुलदादांना विनंती करतो की आपल्याला मार्गदर्शन. सर्वप्रथम आपण जे पत्रकार बंधू भगिनी इथे आलात, एवढ्या मोठ्या संख्येने आलात, त्याबद्दल मी सर्वप्रथम तुमचं कौतुक करू इच्छितो. कारण ज्या विषयासाठी आपण इथे पहिल्यांदा जमलो, आपण खेळ आणि त्यातही क्रिकेट, जो कोणीच ऐकून घेत नाही त्यासाठी तुम्ही आमचं ऐकायला आलात, म्हणून सर्वप्रथम तुमचं अभिनंदन करतो की तुम्ही आमचं म्हणणं ऐकून घ्यायसाठी आलात. मुळात खंत याच्यासाठी वाटते की तुम्ही जर बघितलं, कोर्ट कर्मचारी असतील, नगरपालिकेचे कर्मचारी असतील, इरिगेशन, PWD, ह्या सर्व शासकीय विभाग हे अधिकृतपणे त्यांचे एक खेळांचं नियोजन असतं, वर्षभरामध्ये ते एक मॅचेस अरेंज करतात, सर्व क्रीडा असतात, त्याच्यात ते क्रिकेट सुद्धा अरेंज करतात. ज्या वेळेला शासन स्वतः त्याच्या विभागातील लोकांसाठी मैदान उपलब्ध करतं, त्यांना टेंट, लाईट सगळी व्यवस्था करतं, आमच्यासारखे लोक त्यांच्यासाठी पीच, ग्राउंड वगैरे बनवून देतो आम्ही त्यांना, आणि ज्या जर शासनाला त्यांची काळजी आहे, ते लोक अधिकृतपणे त्यांना रजा मिळते, त्यांच्यासाठी त्यांना निधी मिळतो, ते त्यांचं आठवड्याभराचं, 2 आठवड्याचं त्यांचे सर्व खेळ खेळतात, स्पर्धा करतात, मग ज्या वेळेला अधिकृतपणे शासन ज्या वेळेला त्यांना मदत करतं, तर सर्वसामान्य नागरिकांनी जायचं कुठे? आम्ही सुद्धा सगळे लोक हे वर्गणी गोळा करून करतो. इथे कोणी एक माणूस नाही, आमदार, खासदार, चषक असं कोणीच नाहीये. इथे प्रत्येक जण व्यावसायिक असेल, कोणी माणसं 500-1,000 रुपये त्याची फी भरतो, कोणी त्याचं बॅनर घेतो छोट्या प्रमाणात, हे असं छोट्या छोट्या देणग्यांमधून आम्ही हा एक सामना उभा करतो, तो खेळतो, सगळे खेळीमेळीने खेळतात. आणि याच्यात कुठली एक संघटना नाहीये, याच्यात अनेक संघटना आहेत, अनेक संघटनेचे पदाधिकारी आपण बघू शकता, अजून बरेचसे इथे उपस्थित सुद्धा राहू शकले नाही, इतक्या मोठ्या प्रमाणात हा खेळ आणि खेळासाठी इथे लोक खेळतात. तुम्ही जर बघितलं, जसं आता गणपती आले, वर्षभर आपण ज्या गणपतींची वाट बघतो, लोक डेकोरेशन करतात, त्याचं मखर बनवतात, त्याच्यासाठी वर्गणी गोळा करतात, 8-10 दिवस आपण स्वतः गणपतींचं दर्शन घेतो, नंतर देवे येतात. आमचं सुद्धा अगदी तसंच आहे मित्रांनो, आम्ही सुद्धा वर्षभर ह्याच खेळाची वाट बघत असतो, सगळे क्रीडाप्रेमी त्याच्यासाठी जमतात, वर्गणी गोळा करतात, खेळ खेळतात, नंतर त्याचा हिशोब देतो, आणि उरलेल्या याच्या वर्गणीतून आम्ही सामाजिक कामं सुद्धा करतो.
मागे कोविड काळामध्ये आम्ही लेवा पाटील प्रीमियर लीग मराठा प्रीमियर लीगच्या माध्यमातून इथे सरकारी हॉस्पिटल मध्ये सगळ्यांना मोफत अन्नदान केलं. आपण सगळ्यांनी ते बघितलं, आपण कव्हरेज केलं, आपण त्याची प्रसिद्धी पण आम्हाला दिली. रोटरी वेस्ट तर्फे आम्ही टाकरखेडा इथे आदिवासी मुलांसाठी एक टॉयलेट ब्लॉक बांधतोय. असेच इतर बरेच जळगाव सिव्हिल इंजिनियर्स मार्फत आम्ही जे काही आमच्या इकडे शाळेचे पुस्तकं वाटप करणं असो किंवा लसीकरण असो, हे सगळे त्यातून उरलेल्या निधीतून होणारी सामाजिक कामं आहेत. ही याच्यातून नुसतं खेळ खेळत नाही आहेत. आम्ही आमचं खेळ तर खेळतोच आहे, पण उरलेल्या पैशातून सगळ्या प्रकारचे सामाजिक कार्य सुद्धा करतोय. तर अशा ह्या खेळांसाठी आम्ही सगळ्यांना विनंती करतोय की आपण सर्वांनी आपल्या मार्फत इथे उपस्थित जेवढे काही संघटनेचे प्रतिनिधी आहेत हे सुद्धा त्यांच्या त्यांच्या पद्धतीने काही फेत मांडतील. पण मूळ मुद्दा आहे की शासन ज्या आपण बघतोय ऑलिम्पिकसाठी जायला आपण शासन मदत करतोय. एखाद्या एक मेडल आलं त्याला करोडो रुपयांचे बक्षीस आले. आज ह्या शेजार खेळाडूंना जर इथं जर असं त्याला मैदानच उपलब्ध होणार नाही तर खेळाडू येतील कसं, त्यांना इन्स्पिरेशन कसं मिळणार, ते पुढे कधी जाणार आणि त्याच्यात त्याच्या आंतरराष्ट्रीय आणि याच्यावर ते प्रतिनिधित्व कधी करणार, आता खूप पुढचा विषय. इथं मुळात खेळांसाठी मैदानच आरक्षित नाहीये. जे आहे त्याच्यातच एकाच मैदानावर आम्हाला सगळ्यांना तारखांना भागवून घ्यावं लागतं. कोणी 2 दिवस, कोणी 4 दिवस, कोणी टेंट टोच ठेवतं, कोणी लाईट टोच ठेवतं. हे सगळ्यांना इतक्या ऍडजस्टमेंट करून सगळे लोक पण खेळी मिळीने ते आपण साजरं करतो. आणि असं 12 महिने पण खेळता येत नाही. जो हिवाळ्याचा सीझन असतो तेवढे 2-3 महिन्याचा जो वेळ असतो त्याच्यातच सगळे लोक एकाच मैदानावर आपली गरज भागवताय. आणि त्याच्यात सुद्धा जर असं भाडेवाढ जर झाली तर मग तर म्हणजे विषयच संपला. खेळ हा विषय मुळात नष्ट होईल. पूर्वी पण नव्हता, इतर लोकांनी तो तयार केला, जागवला, जिवंत केला आणि तो आज आपण अनुभवतोय. आणि त्याला परत अशा पद्धतीने जर बंद करणं हे थोडं अन्यायकारक आहे. म्हणून त्याच्यासाठी आम्ही सर्व प्रयत्न करतोय. आपण सुद्धा आम्हाला मदत करावी आणि ह्या कार्यासाठी जर आवश्यक पडल्यास उद्या न्यायालयीन लढाई करावी लागली, कुठल्या अजून याच्यात जावं लागलं तर ती सुद्धा आम्ही शेवटी मनाची तयारी केली. जर कोणी ऐकणारच नसेल तर मग कुठल्या पद्धतीने पुढे जावं हा सुद्धा अजून संघटना परत विचार करते आणि निश्चित त्याच्यावर हे केलं जाईल. धन्यवाद.